नमस्कार, मी दीप्ती इंडोर आउटडोअरमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते। आजच्या इंडोर स्पेशल व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कॉम्पॅक्ट स्पेस डिझाईन करण्यासाठीच्या खूप महत्त्वाच्या टिप्स देणार आहे। ह्या ट्रिक्स आणि टिप्सचा उपयोग तुम्हाला तुमची स्पेस म्हणजे तुमचं घर असेल किंवा तुमची वर्क स्पेस असेल ती मोठी किंवा स्पेशियस दिसण्यासाठी होणार आहे। त्यामुळे सगळ्या टिप्स नीट समजून घ्या, यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नीट पाहत राहा। टिप नंबर 1, जिथे शक्य आहे तिथे इंटरनल वॉल्स काढून त्याच्याऐवजी स्टोरेज कम पार्टिशन करा। ह्या कॉम्पॅक्ट किचनचं रिनोव्हेशन करताना मी पुढची कडप्पा शेल्फ तर काढून टाकलीच, परंतु त्यामागची भिंतसुद्धा काढून टाकली आणि त्या जागी क्रोकरी कम स्टोरेज युनिट बनवलं। मागची भिंत काढून त्याच जागेमध्ये कॅबिनेट केल्यामुळं माझी रूम स्पेशियस दिसायला लागली आणि मला फ्लोअर एरियासुद्धा जास्त मिळाला। त्यामुळं कॉम्पॅक्ट स्पेस डिझाईन करताना अनवॉन्टेड वॉल्स काढून टाकून त्या जागी स्टोरेज कॅबिनेट्स करणं हे आपल्या फायद्याचं ठरतं। कोणतीही भिंत तोडताना बिल्डिंगच्या स्ट्रक्चरला डॅमेज होणार नाही याची काळजी घ्यावी लागते, म्हणूनच एक्सपर्ट्सचा सल्ला घेऊनच हे काम करा। टिप नंबर 2, जर का तुम्ही लिव्हिंग रूम डिझाईन करत असाल तर लो हाईट सीटिंग किंवा इंडियन सीटिंगचा वापर करा, आणि जर तुम्ही बेडरूम डिझाईन करत असाल तर तिथे सुद्धा तुम्ही लो हाईट बेड करा। आता लो हाईट फर्निचरमध्ये फ्लोअर एरिया हा तेवढाच कव्हर होत असतो, तरीसुद्धा त्या फर्निचरची हाईट कमी झाल्यामुळं तुमच्या व्हर्टिकल डायमेन्शनमध्ये स्पेशियसनेसचा फील तयार होतो। टिप नंबर 3 ही कर्टन्स विषयीची आहे। तुमची स्पेस कॉम्पॅक्ट असल्यामुळं कर्टन सिलेक्शन करताना तुम्हाला विशेष काळजी घ्यावी लागते। आता इथे 2 गोष्टी महत्त्वाच्या असतात। पहिली गोष्ट म्हणजे कर्टन्सचा कलर। जर तुम्ही पेस्टल कलर्स, लाईट शेड्स वापरल्या तर तुमची जागा मोठी दिसायला मदत होते। त्याच्या उलट जर का तुम्ही डार्क शेड्स, हेवी कर्टन्स वापरले म्हणजे हेवी शेड्स किंवा कलर्स असलेले कर्टन्स वापरले तर तुमची जागा आत ओढल्यासारखी दिसते, श्रिंक झाल्यासारखी दिसते, अजून लहान दिसते। त्यामुळे शक्यतो कर्टन्स सिलेक्ट करताना पेस्टल शेड्स किंवा लाईट शेड्सचा वापर करा। कर्टन सिलेक्ट करताना दुसरा महत्त्वाचा भाग असतो ते म्हणजे तुम्ही कोणत्या सिस्टीमवरती ते पडदे फिट करणार आहात। उदाहरणार्थ तुम्ही जर का सिंगल रॉडवरती पडदे बसवणार असाल तर काहीच हरकत नाही, पण जर तुम्ही डबल रॉडवरती पडदे बसवणार असाल तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्यावी लागते की डबल रॉड्समुळे ते पडदे अजून पुढं आल्यासारखे वाटतात आणि तुमची रूम अजूनच श्रिंक झाल्यासारखी, छोटी झाल्यासारखी वाटते। सो प्रिफरेबली तुम्ही सिंगल रॉड सिस्टीमवरती कर्टन्स बसवा। डबल रॉडवरती कर्टन बसवल्याचा फायदा काय असतो तर मागच्या साईडला तुम्ही शियर कर्टन घेऊ शकता, पुढच्या साईडला मेन कर्टन असतो आणि दिसायला सुद्धा त्या डबल कलर्स किंवा 2 डिझाईनच्या कॉम्बिनेशनचा खूप छान फील तयार होतो। हीच गोष्ट तुम्ही सिंगल रॉडमध्ये सुद्धा मॅनेज करू शकता। ऑल्टरनेट टाईपचे डिझाईन्स घेऊन तुम्ही सिंगल रॉडवरती जरी कर्टन्स फिट केले तरी दिसायला खूप सुंदर दिसतात। ह्याखेरीज तुम्ही रोमन ब्लाइंड्स किंवा रोलर ब्लाइंड्सचा वापर सुद्धा करायला काही हरकत नाही, कारण कॉम्पॅक्ट स्पेससाठी ह्या टाईपचे पडदेसुद्धा खूप छान सूट होतात। टिप नंबर 4, तुमच्या वॉल्स किंवा पार्टिशनमध्ये लार्ज साईज मिरर वापरा। फुल हाईट मिरर वापरले तरीसुद्धा खूप छान दिसतात आणि त्यानेसुद्धा तुमची रूम अधिक स्पेशियस दिसते। ह्या डिझाईनमध्ये मी स्लायडिंग वॉर्डरोबच्या पॅनेल्सवरती 2 लार्ज साईज मिरर फिक्स केलेले आहेत। मोठ्या साईजचे मिरर बसवल्यामुळं रूम आपोआपच एक्सटेंड झाल्यासारखी वाटते आणि जागा मोठी असल्याचा फील क्रिएट होतो। आता मी तुम्हाला 5वी महत्त्वाची टिप सांगते। तुम्ही जर का लिव्हिंग रूम, डायनिंग रूम किंवा ऑफिस स्पेस डिझाईन करत असाल तर त्या ठिकाणी जी पार्टिशन्स करता ती शक्यतो ग्लासमधली करा की ज्याला छान ट्रान्सपरन्सी असते, किंवा पार्टिशनमध्ये कटआउट्स, सी थ्रू ओपनिंग्स घ्या। यामुळं काय होतं तर 2 झोनमध्ये एक प्रकारची व्हिज्युअल कनेक्टिव्हिटी तयार होते आणि त्यामुळे तुमची स्पेस एक्सटेंड झाल्यासारखी, मोठी झाल्यासारखी दिसते। आता आपण बघणार आहोत टिप नंबर 6। तुम्हाला तुमच्या घरातली किंवा वर्कस्पेसमधली एखादी वॉल जर हायलाईट करायची असेल, डार्क कलरमध्ये पेंट करायची असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता, पण ह्यासाठी सगळ्यात छोट्या साईजची भिंत सिलेक्ट करा। तुम्ही मोठ्या वॉलला जर का डार्क कलर दिला तर ती वॉल खूप हेवी दिसायला लागते आणि त्यामुळं सुद्धा तुमची स्पेस छोटी वाटायला लागते। सो ऑलवेज रिमेंबर, जी वॉल तुम्हाला हायलाईट करायची आहे ती साईजनी छोटी असू द्यात। या संपूर्ण रूममध्ये मी फक्त ही निश किंवा कोनाडा रेड कलरमध्ये हायलाईट केला आहे। अगदी मिनिमम सरफेस हायलाईट करून सुद्धा आपण खूप छान डिझाईन इफेक्ट अचीव करू शकतो। टिप नंबर 7, फॉल सिलिंग डिझाईन करताना शक्यतो सिंगल लेवलमधलं सिलिंग डिझाईन करा।
सिंगल लेवल डिझाईन म्हणजे फ्लॅट सपाट सिलिंग असं अजिबात नाही. सिंगल लेवलमध्ये सुद्धा भरपूर डिझाईन्स ऑप्शन आपल्याला वर्कआउट करता येतात. खूप छान डिझाईन्स त्याच्यात सुद्धा तयार होतात. ऑलरेडीच कॉम्पॅक्ट असणाऱ्या जागेमध्ये जर का तुम्ही डबल लेवल ट्रिपल लेवल फॉल सिलिंग केलं तर तुमचं छत अधिकच खालती येतं आणि त्यामुळं तुमच्या रूमचा व्हॉल्यूम कमी होतो आणि रूम छोटी दिसायला लागते. त्यामुळे स्मॉल स्पेस डिझाईन करताना सिंगल लेवलमधलं फॉल सिलिंग करा. कॉम्पॅक्ट स्पेस डिझाईन करण्यासाठी अजून काही टिप्स आपण बघणार आहोतच. याखेरीज फॉल सिलिंग, एलिगंट मास्टर बेडरूम, स्लायडिंग वॉर्डरोब आणि स्लायडिंग विंडो टिप्स हे माझे व्हिडिओजसुद्धा नक्की बघा. तुमची स्पेस डिझाईन करताना याचा तुम्हाला नक्की उपयोग होईल. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि एंड स्क्रीनवर देत आहे. टिप नंबर 8, तुमचं जे फ्लोरिंग आहे ते शक्यतो एकाच टाईपचं, एकाच मटेरियल आणि कलरमधलं करा. आता फ्लोरिंगमध्ये सुद्धा व्हेरिएशन खूप छान दिसतं, पण जर तुमची स्पेस कॉम्पॅक्ट असेल तर फ्लोरिंगमधल्या व्हेरिएशनमुळे एक प्रकारचं डिसकंटिन्युएशन तयार होतं. कंटिन्युटी जर का, व्हिज्युअल कंटिन्युटी जर का तुम्हाला मेंटेन करायची असेल तर त्यासाठी वन सिंगल टाईप ऑफ फ्लोरिंग हे तुम्हाला मदत करतं. त्यामुळे छोटी जागा डिझाईन करताना शक्यतो एकाच टाईपचं फ्लोरिंग वापरा. आता बघूया टिप नंबर 9. तुमची ओव्हरऑल कलर स्कीम जी आहे, म्हणजे तुमचं फर्निचर असेल, कर्टन्स असेल, वॉल कलर्स असतील, फ्लोरिंग असेल, फॉल सिलिंग, लाईट्स, आर्टिफॅक्ट्स हे सगळं धरून जी तयार होते ती तुमची ओव्हरऑल कलर स्कीम जी आहे त्याच्यामध्ये लाईट शेड्सचं किंवा पेस्टल शेड्सचं प्रमाण हे जास्त ठेवा आणि डार्क कलर्सचं प्रमाण हे कमी ठेवा. प्रपोर्शनमध्ये सांगायचं होतं 80% लाईट शेड्स वापरा आणि 20% फक्त डार्क कलरमध्ये करा. कॉम्पॅक्ट स्पेस डिझाईन करताना हा रेशो लक्षात घेऊन कलर स्कीम डिझाईन करा. लास्ट बट नॉट द लीस्ट, टिप नंबर 10, अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचा फर्निचर लेआउट हा व्यवस्थितपणे वर्कआउट केला गेलेलं असणं आवश्यक असतं. आणि स्पेशली जेव्हा तुम्ही कॉम्पॅक्ट स्पेस डिझाईन करत असता तेव्हा तर तो लेआउट अतिशय डिटेलमध्ये आणि इंटेलिजंटली डिझाईन केला गेलेलं असणं आवश्यक असतं. तरच तुम्ही कमीत कमी जागेत जास्तीत जास्त गोष्टी सफाईदारपणे बसवू शकता आणि त्या दिसायलासुद्धा सुंदर दिसतात. तुम्ही कोणत्या प्रोफेशनल पर्सनकडून तुमची स्पेस डिझाईन करून घेणार असाल तर हा फर्निचर लेआउट नॉर्मली ऑटोकॅड किंवा त्या टाईपच्या सॉफ्टवेअर्समध्ये बनवला जातो. आता तुम्हाला अशा प्रकारचे सॉफ्टवेअर्स किंवा ॲप येत नसतील आणि तुमची जागा जर तुम्ही स्वतः डिझाईन करणार असाल तर चक्क एक ग्राफ पेपर घ्या किंवा ग्रीड पेपर घ्या आणि त्याच्यावरती कोणत्या ठिकाणी कोणतं फर्निचर किंवा कोणती वस्तू तुम्ही ठेवणार आहात, त्याचा साईज काय असणार आहे ते पेन्सिल घ्या, पेन घ्या आणि ड्रॉ करा. चेक करा कुठली वस्तू कुठं येणार आहे, कशी येणार आहे, त्याच्याभोवती सर्क्युलेशन स्पेस किती आहे, कशी आहे, हे सगळं नीट तपासून घ्या आणि मग त्याच्या आधारावरच तुमचं पुढचं डिझाईन डेव्हलप करा. ह्या संपूर्ण प्रोसेसमुळं तुमचं डिझाईन परफेक्ट आणि फ्लॉलेस होतं. आता जागा छोटी असली किंवा मोठी असली तरी ही प्रोसेस आवश्यक असतेच, पण कॉम्पॅक्ट स्पेससाठी हे अधिक आवश्यक असतं. म्हणून ह्या ठिकाणी हा पॉईंट जास्त डिटेलमध्ये मी एक्सप्लेन केला. सो दीज आर द टिप्स फॉर स्मॉल कॉम्पॅक्ट स्पेस डिझाईन. या सगळ्या टिप्सचा वापर तुमच्या डिझाईनमध्ये नक्की करून बघा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन आलेले असाल तर आत्ता लगेच सबस्क्राईब करा. याचं कारण तुमच्यासाठी असे खूप सारे व्हिडिओज मी घेऊन येणार आहे. आपण लवकरच भेटूयात नवीन व्हिडिओसोबत. टिल देन कीप एक्सप्लोरिंग इनडोअर अँड आउटडोअर.